नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सूर्योदय चॅनलवर. दिवस 62. तर आज रविवार आहे आणि रविवारी सकाळ सकाळ ट्राय करत होतो तिकीट तात्काळ. ते आधार कार्ड लिंक करायचं ठेवलंय, पण ते काय कामाचंच नाही. एवढं म्हणजे 1 मिनिट पण नाही, सेकंदात एसी कोकण कन्या तर तिथं एजंटसाठीच बनले आहे. ते आहेच, एजंटसाठीच बनलेले कोकण कन्या. कधीच सामान्य माणसाला तिकीट भेटले ते विचारा आतापर्यंत. मग कोणाला भेटले असेल तर कमेंट करा. तात्काळ तिकीट 10 वाजता ट्राय केली, एसी तर एसी नाही, स्लीपर तर स्लीपर पण नाही. मग कशासाठी ठेवलेत? आधार कार्ड लिंक केलं तर तात्काळ भेटेल, काय नाही. ओटीपी ठेवा, ओटीपी आल्यास तिकीट भेटली पाहिजे. पैसे कटवतात, नॉट बुक, त्यांना कसे भेटतात? सगळं काय बोलणार? आपल्याच माणसांना समजलं पाहिजे आता. एवढं बेकार म्हणजे 1 मिनिटाच्या सेकंदात 20 ते 30 सेकंदात फुल होतात. 20 ते 30 सेकंदात. बॅड एक्सपिरियन्स, म्हणून लोक गाड्या घेऊन जातात. ते कारण ते हेच आहे, त्यांच्या तिकिटी आधीच गेलेल्या असतात, त्यामध्ये ते पैसे देऊन तिकीट घेऊन ते. तर चला, स्वागत झाले. तर नाश्ता करूया. पोहे आहेत, मी पोहे बनवलेले असतील, पोहे खाऊ. इकडे जाऊया, सूटबीट करू सगळी. तर आम्ही आलेलो आहे आता पिल्लूचा. वाय कडक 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 एकदम. शिरके कर, शिरके. चल, झुकेगा नाही. चल कर कर, असंच चष्मा गॉगल राहू दे. तर ताईचा आणि याचा डान्स व्हिडिओ करायचा आपल्याला, शूट. हा बघा, चालू झालेला आहे. वा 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 वा. तर चला, आज आगमन पण आहे आपल्या रामजीनगरच्या राजाचं. तर मस्तपैकी बाप्पा येणार आहेत मोठे, आपण करूया शूट. आज रविवार, मस्तपैकी व्हिडिओ होणार आहे. हाय मित्रांनो. तर चला, शूट करूया मस्तपैकी. आणि ते दाखवता येणार नाही, कारण ह्या मोबाईल मध्ये शूट होणार आहे. डायरेक्ट आपल्या प्रत्येक ब्लॉग मध्ये डिस्क्रिप्शनला लिंक आहे, जाऊन डायरेक्ट बघा मस्तपैकी. ओके, आता शूट करूया. चल या. चल, शिवच्या इथे शिवाय आंघोळी जाते. पप्पाच्या आगमनाला जायचंय आम्हाला, पण कधी येणार टायमिंग म्हणून माहित नाही पडलेलं आहे. तर आता आम्ही थोड्या वेळात निघू, शिवला घेऊन जायचं आम्हाला. चालू कर, आंघोळ कर. तर आणि कोण आलेलं आहे? शरण आलेत मला वाटतंय. जा लवकर, सगळे येत आहेत, आंघोळ कर पटापट. तर अशा प्रकारे गोविंद पथ जा लवकर, आंघोळ कर. मला टी शर्ट आलेली असते माझी, घालून ये ना मग. अर्धा तास. तर मस्तपैकी आता आम्ही बसलेलो आहे ते, आणि मग आम्हाला जायचं आहे. पप्पाचं आगमन होणार आहे. किती थर लागणार? हा, थर पण लागणार. ते मांडीवर या. सर बघूया. अरे कॉपीराइट येईल भावा, असं नको करू रे. तर बघूया थोड्या वेळाने. बघूया. आम्ही बाप्पासाठी आलो खाली, आणि इकडे दुसरे बाप्पा चालू आहे बघा. आणि इकडे आम्ही चालत इकडे वडापाव खाऊन झाले आमचे. बाप्पाची वाट बघतोय. आवाज येतोय का? याने नाही खाल्ला, माहिती आहे मोठा फिटनेस मेंटेन आहे. नंतर आमच्या अर्धच होणार आहे. चला बाप्पा बघा. आमचा एकटाच टी शर्ट घालून एक थर लाव ना इथं. तो अरे मला वाटत काहीतरी बोलतोय. काय बोलत होता? एसट्या गेल्या यार, एसटी दाखवली की नाही गावाला? मस्त झालं. पण घे ना, काय टेन्शन घेतो.
9 नंबर बघ मानव शेड बघा केलं एकदम टकाटक कापून तर पप्पाची वाढ. Lấy cái đầu huyết thôi đi huyết thật là qua đây 2 तास झाले मी 2 वडापाव खाऊन झाले. पप्पा उचलतात आता वर न्यायचं आपल्याला मेन चढा नाही त्याला चरण शूट करायला करायचं. हा बघा आले घरात ना माझ्या उचलून घेऊन किंवा आले नाही तर चला चरण दाखवतो तुम्हाला चार.
मित्रांनो, दिवस 62 पण संपलेला आहे. मस्त आगमन झालेलं आहे राजाचं आपल्या, बघितलंच तुम्ही. तर एंड करूया आता. झोपायचं आहे कारण की एडिट पण करून सकाळी टाकायचं. तर कसा वाटला ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्या. काळजी घ्या. शुभरात्री.